तसं इन्क्विजिशन आणि गोव्याच्या मुक्तीलढा यांचा डायरेक्ट संबंध नाही आहे. पोर्तुगीजांनी इथं बस्तान बसवल्यानंतर त्यांचं मूळ ते जे गोव्यामध्ये आलेच होते ते एका हातात त्यांच्या हातात क्रॉस होता आणि एका हातात तलवार. सो धर्मांतर करणं हे त्यांचं एक महत्त्वाचं ब्रीद होतं. त्यांनी धर्मांतर केलं. आणि इन्क्विजिशन अनेक लोकांमध्ये असं गैरसमज आहेत की इन्क्विजिशन हे इथल्या संपूर्ण प्रजेविरुद्ध त्यांनी वापरलं. असं नाही केलं. जे कॅथलिक झाले, ज्यांनी कॅथलिक धर्म स्वीकारला परंतु जे पूर्णतः कॅथलिक झाले नव्हते, पूर्णतः ज्यांनी धर्माची दीक्षा घेतली नव्हती, अशा लोकांना धर्माच्या कडक शिस्तीमध्ये बांधण्यासाठी इन्क्विजिशनचा अघोरी प्रयोग झाला आणि अनेक हजारो लोकांची कत्तल त्या काळामध्ये झाली. त्यामुळे स्वातंत्र्य लढा, त्यामुळे जो काही एक जो गोव्यामध्ये जी एक उर्मी दाटून आली की हे आपल्याला अशी राजवट नको आहे, जी धर्मावर बांधलेली आहे, जी कडक शिस्तीमध्ये धर्माच्या बसते, त्याच्यामधून ती एक उर्मी तयार झाली की आम्हाला नको आहे, आम्ही स्वतंत्र व्हायला पाहिजे आणि गोवा हे एक सेक्युलर राज्य बनायला पाहिजे. ती जी काही तो एक जो काही राग, संताप, असंतोष जो त्याच्यामधून जो निर्माण होत आला ना, त्याचं परिवर्तन पुढं स्वातंत्र्य लढ्यामध्ये झालं. स्वातंत्र्य सैनिक तयार झाले, लढवय्या तयार झाले. केवळ हिंदूमध्ये नाही, कॅथलिक लोकांनी गोव्याच्या मुक्ततेसाठी प्रचंड मोठं योगदान दिलेलं आहे. म्हणजे आमच्याकडं वाल्मिकी फालेरो एक पत्रकार आहेत, त्यांनी आमच्याकडे मागच्या 1.5 वर्षात गोमंतकमध्ये एक सिरीज चालवली. त्याच्यामध्ये मुख्यतः कॅथलिक समाजाचं गोव्याच्या मुक्तीसाठी प्रचंड जे योगदान आहे त्याच्यावर त्यांनी प्रकाश टाकला. अल्पसंख्याक समाजावर ना टीका करणं, त्यांना दोष देणं, त्यांना डिवचणं हे सोपं असतं. परंतु गोव्यामधल्या कॅथलिक समाजानं परचक्राचा परिणाम सर्वात जास्त भोगलेला आहे. हिंदूंना झालंच, हिंदू परागंदा व्हावं लागलं, पण इथं जो कॅथलिक समाज होता ना तेव्हा त्याची अक्षरशः सांस्कृतिक मूल्य तोडून टाकण्यात आली. अक्षरशः माणसाची कात काढावी ना तसे त्यांचं धर्म आणि संस्कृती त्यांच्यापासून अलग करण्यात आली. त्यामुळे त्यांनी जो काय ते 100 वर्षात जो काय प्रचंड जो ताप जो भोगला तो प्रचंड मोठा आहे. सो आपल्याला हे अल्पसंख्याकांना पण किती त्रास झाला हे आपलं लक्षामध्ये नेहमी असलं पाहिजे. आणि हिंदू समाजाला ते आहे. आपण हिंदू समाज आणि कॅथलिक समाज दोन्ही एकोप्याने राहण्याचं ते कारण आहे की दोघांना खूप भोगलेलं आहे. आणि गोवा जो काही घडला या संपूर्ण त्रासातून, अत्याचारातून, तावून सुलाखून तो गोवा घडलेला आहे. आणि हे जे काही गोव्याचं आपण कल्चर म्हणतो ना ते दोघांच्या मिलनातून झालेलं आहे. पोर्तुगीजांचं जे काही इथलं जे काही त्यांचा सहभाग त्याच्यामधून सुद्धा तो, त्यामुळे एक वेगळा गोवा, देशापासून जगापासून वेगळा असा गोवा इथं अस्तित्वात आला या सगळ्या परिणामातून.